निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी सौ अमृता अजिंक्य परांजपे। आज आपण श्री शारदा देवी जीवन चिंतन या पुस्तकातील परिणिता बालिका हे या प्रकरणाचे वाचन करणार आहोत। शारदा देवींना 5वं वर्ष संपून 6वं वर्ष लागलं। खरं तर हे पोरवयच, पण त्या काळात सर्रास बालविवाहाची प्रथा होती। शारदा देवींच्या आईचं माहेर शिहड या गावी होतं। तिथलं शांतीनाथ शिवाचं मंदिर फार प्रसिद्ध होतं। या मंदिरातील वार्षिक समारंभास ठिकठिकाणहून लोक एकत्र येत। खुल्या आवारात फिरत्या यात्रांचे म्हणजे नाटक मंडळींचे खेळ व्हायचे, कीर्तन व्हायची। अशा एका कीर्तन प्रसंगी एकदा एक विलक्षण घटना घडली। श्री रामकृष्णांचा भाचा हृदयराम मुखर्जी हा देखील शिहड गावचाच। या हृदयाच्या घरी कीर्तन होतं। कीर्तनाला बरेच लोक जमली होती, बायका मुलं आली होती। त्यातच लहानसर वयाच्या शारदा देवीही होत्या। एका परिचित महिलेच्या मांडीवर त्या बसल्या होत्या। कीर्तन झाल्यावर त्या महिलेनं निव्वळ गंमत म्हणून शारदा देवींना विचारलं, इथं खूप माणसं जमली आहेत बरं, सांग पाहू त्यातला कुणाशी विवाह करायला आवडेल? हा प्रश्न विचारता क्षणी शारदा देवींनी आपले दोन्ही हात उंचवून जवळच असलेल्या श्री रामकृष्णांकडे निर्देश केला। खरं तर विवाह म्हणजे काय हे कळण्याचं त्यांचं वय नव्हतंच, पण एका अज्ञात प्रेरणेने पुढे येऊन घातलेलं सत्य त्या हातांनी व्यक्त केलं होतं। श्री रामकृष्णांचं वय त्यावेळी 23 पूर्ण झालं होतं। 12 वर्षाचा त्यांचा अलौकिक साधनेचा पहिला चरण संपलेला होता। ईश्वर लाभासाठीची त्यांची व्याकुळता, उत्कटता याचं गांभीर्य इतर लोकांना कळणं अवघडच होतं। त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली आहे असं लोकांना वाटत होतं। त्यांच्या वागणुकीच्या गोष्टी वेड्यावाकड्या स्वरूपात त्यांच्या आईपर्यंत, चंद्रमणी देवींपर्यंत जाऊन पोहोचू लागल्या होत्या। आपल्या लाडक्या गदाधराला झाले तरी काय या विचारानं ती माऊली अस्वस्थ झाली। अंगारे धुपारे यांचा उपायही भाबडेपणाने त्यांनी करून पाहिला। श्री रामकृष्णांचं ब्रह्मपिसेपण कसं काय बरं कुणाला कळावं? आईच्या म्हणण्याला मान देऊन श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरहून कामारपुकुरला येऊन राहिले होते। तिथे जगन्मातेचं वारंवार दर्शन घडल्यानं जरा शांतही झाले होते। श्री रामकृष्णांचा विवाह करून दिला पाहिजे असं त्यांच्या आईच्या मनानं घेतलं। आपल्या मोठ्या मुलाच्या म्हणजे रामेश्वरच्या मदतीनं त्यांनी वधू शोधण्याची खटपट सुरू केली। हे कळल्यावर श्री रामकृष्णांनी विरोध वगैरे काही केला नाही। उलट आनंदानं मजेत ते म्हणाले, जयराम वाटीच्या रामचंद्र मुखर्जींची कन्या गवताची काडी बांधून राखून ठेवली गेली आहे, पाहूया। गवताची काडी बांधून ठेवणे हा खेड्यातील एक वाक्प्रचार होता। एखादं फळ ईश्वराला अर्पण करण्यासाठी म्हणून बाजूला ठेवायचं असल्यास त्याच्या भोवती गवत बांधून ठेवलं जात असे। श्री रामकृष्णांनी दिलेल्या संकेतानुसार वधू सापडली। तिचं नाव होतं शारदा देवी। 1859 सालीतील मे महिन्यात श्री रामकृष्ण आणि शारदा देवी यांचा विवाह झाला। ठरलेल्या दिवशी रामेश्वर आपल्या भावाला रामकृष्णांना घेऊन जयराम वाटीला गेले।
तिथे विवाह संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नव्या वधूवरांना घेऊन वऱ्हाडी कामारपुकुरला आली. नंतर काही घरगुती पूजाविधी झाली. या विवाहाच्या वेळी वधू पक्षाला 300 रुपये चट्टोपाध्याय कुटुंबाने दिले होते. पण आता चंद्रमणी देवींच्या मनात एक चिंता घोळू लागली होती. नव्या वधूला सजवण्यासाठी जे थोडेसे दागिने घातले गेले होते ते शेजारच्या जमीनदार लहान बाबूच्या घरून उसने मागून आणलेले होते. शारदा देवींचा लोभस कोवळा चेहरा पाहून या बालिका वधूच्या अंगावरून दागिने काढून तरी कसे घ्यायचे असा पेच चंद्रमणी देवींना पडला होता. त्यांच्या मनात कालवा सुरू झाली. श्रीरामकृष्णांना ही सारी अवघड परिस्थिती लक्षात आली. रात्रीच्या वेळी शारदा देवी गाढ झोपेत असताना त्यांनी हळुवार हाताने सारे दागिने उतरविले आणि आईकडे दिले. शारदा देवी झोपेतून उठल्यावर त्या दागिने शोधू लागल्या. आपल्या शरीराकडे बोट दाखवून इथे घातलेले दागिने कुठे गेले असं विचारू लागल्या. चंद्रमणी देवींचं मन भरून आलं. आपल्या सुनेला मांडीवर घेऊन त्या तिला समजवू लागल्या. बाळा, गदाई तुला आणखीन छान छान दागिने पुढे करून देईल हो. सुनेची समजूत तर लगेच पटली. पण दुसऱ्या दिवशी तिचे काका भेटायला आले. त्यांना झाला गेला सर्व प्रकार कळला. त्यामुळे ते फार रागावले आणि आपल्या पुतणीला घेऊन त्याच दिवशी ते जयरामवटीला परत फिरले. रामकृष्ण 2 वर्षापेक्षा जास्त काळ कामारपुकुरला राहिले. लग्नानंतर 2 वर्ष झाल्यावर प्रथेप्रमाणे ते आपल्या सासूरवाडीला जाऊन आले. त्यावेळी त्यांचा भाचा हृदय त्यांच्या बरोबर गेला होता. त्यावेळी शारदा देवी संकोचानं दडून बसल्या होत्या. पण हृदयानं आपल्या या लहानशा मामींना शोधून आणून पुष्कळशी कमळं त्यांच्या पायावर वाहून पूजा केली. शारदा देवींना कोणी सांगितलं नव्हतं तरी त्यांनी स्वतःहून श्रीरामकृष्णांचे पाय धुतले, पारा घातला. हे पाहून आसपासच्या लोकांच्या भुवया मात्र उंचावल्या. मग रामकृष्ण आपल्या पत्नीला घेऊन कामारपुकुरला आले. नंतर थोड्याच दिवसात ते दक्षिणेश्वरला परत फिरले आणि साधनेच्या समुद्रात बुडून गेले. शारदा देवी ही परत जयरामवाटीला आपल्या माहेरी आल्या. खेड्यातील मोकळ्या वातावरणात आईच्या मायेच्या पंखाखाली त्यांचं जीवन पूर्ववत सुरू झालं. शारदा देवी 13 आणि 14 वयाच्या असताना कामारपुकुरला 2 वेळा त्यांच्या खेपा झाल्या. त्यावेळी श्रीरामकृष्ण दक्षिणेश्वरालाच होते आणि त्यांची आई देखील त्यांच्या जवळ होती. जयरामवाटीला त्या दुसऱ्या खेपेनंतर परत आल्यावर 3-4 महिने झाले असतील तोवर बातमी आली की रामकृष्ण कामारपुकुरला आले आहेत. त्यांच्यासोबत हृदय आणि भैरवी ब्राह्मणी ही तांत्रिक साधकही आली होती. तेव्हा मग शारदा देवी पुन्हा आपल्या पतीच्या सहवासात 7 महिने राहिल्या. साधारणपणे 1867 ते 1880 या दीर्घकाळात शारदा देवी किती वेळा कामारपुकुरला आल्या गेल्या तेव्हा काय काय घडलं हे खूप निश्चितपणे सांगता येत नाही. पण तुरळक घटनांचे उल्लेख शारदा देवींच्या बोलण्यातून मात्र मिळतात. त्यांच्या काळात स्त्रियांच्या शिक्षणाला फारसं उत्तेजन दिलं जायचं नाही. पण शारदा देवींच्या ठाई मात्र शिक्षण घेण्याबद्दल तीव्र इच्छा होती, उत्साह होता. कामारपुकुरला असतानाच्या दिवसांमध्ये लक्ष्मी देवी या पुतणी बरोबर त्या थोडी बाराखडी शिकू लागल्या. तेव्हा एकदा हृदयानं त्यांचं पुस्तक ओढून घेतलं आणि मग तो म्हणाला, मुलींनी लिहिणं वाचणं शिकता उपयोगाचं नाही, नंतर काय नाटक कादंबऱ्या वाचणार आहे. लक्ष्मीनं आपलं पुस्तक सोडलं नाही. तेवढं हक्काने ती वागू शकत होती कारण ती त्या घरची मुलगी होती. पण शारदा देवी सून असल्या कारणानं काही बोलू शकल्या नाही. पण अर्थात त्यांनी पुस्तकाचा नाद सोडला असं नाही. 1 आणा देऊन त्यांनी पुन्हा गुपचूपपणे एक पुस्तक विकत घेतलं. लक्ष्मी शाळेत जात असे आणि घरी आल्यावर शाळेतलं शिकलेलं ती शारदा देवींना शिकवत असे. शारदा देवी साधारणपणे 10 वर्षांनी तिच्याहून मोठ्या होत्या. पुढच्या काळातही दक्षिणेश्वरी असताना शारदा देवी भव मुखर्जींच्या मुलींकडून शिकल्या होत्या. ही मुलगी स्नान करण्यासाठी तिथं घाटावर येत असे. तेव्हा अधूनमधून शारदा देवींच्या जवळ ती बराच वेळ थांबे. त्यांच्याकडून अभ्यास करवून घेई. शारदा देवी तिला भरपूर भाजीपाला देत असत. त्यामुळे शारदा देवींना चांगलं वाचता येऊ लागलं. रामायण देखील त्या चांगलं वाचू शकत आणि अर्थ समजून घेऊ शकत. पोहणं, गाणं, शिवणकाम, भरतकाम, स्वयंपाक या गोष्टींमध्येही त्या हळूहळू तरबेज होऊ लागल्या. खेड्यातल्या वातावरणात जेवढं शिकता येईल तेवढं त्यांनी शिकून घेतलं. त्यांच्या व्यक्तिमत्वाला सफाईदार पैलू मात्र पडले ते त्यांच्या पतीकडून, श्रीरामकृष्णांकडूनच.
परंतु त्यांचा प्रत्यक्ष सहवास मिळायला अजूनही अवकाश होता. मधला काळ श्री शारदा देवींसाठी व्याकुळपणे वाट पाहण्याचा होता. असं का बरं झालं होतं? धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.